राज्यात रस्ते अपघातात अनेक जणांना आपला जीव गमवावा लागतो. रोज अनेक अपघात होत असतात. हे अपघात का होतात, या अपघातांना जबाबदार प्रशासन आहे का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दरम्यान यावरच नाशिकमध्ये एबीपी माझाने एक रियालिटी चेक केलाय, पाहूयात. उड्डाणपुलावरती अनेक वाहनं ही उभी केली जातात आणि त्यामुळेच अपघात देखील होत असतात. आपण आता देखील बघितलं तर असाच एक ट्रक जो आहे तो इथे उभा आहे. नक्की काय उभा आहे ते आपण विचारूयात. भाई किधर से हो आप? एमपी. तर क्यों खड़ा किया आपका ट्रक? सर ये रस्सी दो तीन निसड़ गई थी, माल फिका जाता है तो रस्सी बांधने के लिए खड़ी करी. फ्लाईओवर पे अपनी गाड़ी रुकवाना मना है आपको मालूम है? सर ये माल गिर जाता तो फिर पूरा रस्ते पर माल फिकाता ना सर. अजून पुढे आपण जर बघितलं तर हे बघा की टेम्पो आहे, शेजारी येऊन त्याचा कंटेनर उभा आहे. दोघं जण ही गप्पा मारत आहेत. आता एक कंटेनर हा निघून पडलेला आहे. शेजारी हा जो टेम्पो उभा आहे केव्हाचा, रोडच्या कडेलाच उभा आहेत, फ्लायओव्हरवरती उड्डाणपुलावरती. त्याला आपण विचारूयात. अरे भाई किधर से हो? किधर से हो? गाडी क्यों रुकाई? ये जा रहे हम, ये टायर चेक करने. इधर गाड़ी रुकना मना है. टायर चेक कर रहे, इसके आते रुको. अरे टायर पंचर होगा, इसके आते रुका यार गाड़ी. अनेक सुरक्षेचे ते खबरदारी घ्यायला हवी, ती घेतली जात नाहीत. आणि अपघात जे आहेत ते उड्डाणपुलावरती होत असतात, ज्याकडे पोलिसांचं देखील कुठलंही लक्ष नाहीये. कॅमेरामन किरण कटरसह प्रांजल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.